अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। निश्चितपणे आज कोकणामध्ये, मालवणमध्ये, कोकणाच्या भागामध्ये आज नेव्ही डे साजरा होतो आहे। हा कोकणासाठी अत्यंत भूषणावं असा दिवस आहे आणि यामुळे माझ्या कोकणाचा निश्चितपणे संपूर्ण देश नव्हे विश्व संपूर्ण दखल घेणार आहे। यामध्ये आज जी प्रात्यक्षिकं होतील आणि प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून या ठिकाणी या कोकणातील जे लोक या ठिकाणी येणार आहेत ज्यांना प्रात्यक्षिकाची संधी मिळणार आहे, निश्चितपणे त्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये विदेशामध्ये होणार आहे। त्याचबरोबर आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरणसुद्धा या ठिकाणी होतं आहे आणि त्याचा लाभ निश्चितपणे राज्यातील जे पर्यटक या ठिकाणी येणार आहेत त्यांना निश्चितपणे मोठ्या प्रमाणात होईल आणि या परिसराचं नाव भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।